चव महाराष्ट्राची ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत। आज आपण महाराष्ट्रातल्या पालघर जिल्ह्यातील पांचाळ समाजाची एक खास पाककृती बघणार आहोत। कोलंबीचं कालवण कसं बनवायचं ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे। एकदम सोपी पण चविष्ट अशी ही रेसिपी आहे। चला तर मग आता सुरुवात करूया। वाटण्यासाठी आपण कोथिंबीर, मिरची, लसूण आणि टोमॅटो घ्यायचे। ह्यामध्ये लागणाऱ्या भाज्या, उभा चिरलेला कांदा, 2 उभे चिरलेले बटाटे, थोडेसे जाडसर आणि शेगव्याच्या शेंगा, 10 ते 12 कोळंबी घ्यायच्या आहेत आणि मसाल्यांमध्ये पाच मसाला आणि हळद, काळ्या चिंचेचा कोळ घ्यायचा आहे आणि चवीपुरतं मीठ। आता कढईमध्ये तेल तापवून घेऊयात। तापलेल्या तेलामध्ये उभा चिरलेला कांदा घालायचा आहे। कांदा तेलात परतून घेतला की मग त्याच्यात टोमॅटो घालून परतून घ्यायचं परत। आता त्यात हिरवं वाटण घालूया। कोथिंबीर, मिरची, लसूण आणि टोमॅटो ह्याचं जे वाटण केलेलं आहे ते आपण त्याच्यामध्ये परतून घेऊयात। त्यात हळद घालूया थोडी आणि 2 चमचे पाच मसाला घालूया। सर्व जिन्नस चांगले परतून घ्यायचे। कलर बघा कसा मस्त आलाय तो। आता ह्या परतलेल्या मसाल्यामध्ये शेंगा, बटाटे घालून परत एकदा परतून घेऊयात। थोडं मीठ घालूया। ह्या सर्व भाज्या एकत्र करून घ्यायच्या आहेत आणि ह्यात 1.5 ग्लास पाणी घालायचंय। ह्या सर्व भाज्या आता शिजवायला ठेवूयात। झाकण घालायचं त्याच्यावर। 10 मिनिटांनी आपण झाकण ओपन करतोय। भाज्या थोड्या कच्च्या आहेत अजून। ह्याच वेळेला आपण कोलंबी पण त्याच्यात ऍड करूया। आता कसं थोडंसं जाडसर झालंय त्याच्यामुळे अजून थोडं पाणी घालायचं। पाणी घातल्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये चिंचेचा कोळ घालायचा आहे। हे सर्व मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि परत एकदा झाकण लावून ठेवायचं। 10 मिनिटांनी आपण आता परत एकदा बघतोय। एवढा सुंदर वास सुटलाय कालवणाचा आणि दिसतंय पण एकदम मस्त। वरून छान कोथिंबीर घालूया। हे आपलं कोलंबीचं कालवण रेडी झालंय। कालवण भात तर एकदम भारी लागतो। पाच मसाल्यातली ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल। चव महाराष्ट्राचीच्या मसाल्यापासून अशा अनेक रेसिपींचे व्हिडिओ आमच्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला बघायला मिळणार आहेत। चव महाराष्ट्राची यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका। धन्यवाद।